नमस्कार, लोक संदेश न्यूज मध्ये आपले स्वागत। मी मयुरी कुंभार, पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी। नगरसेवक संतोष पाटील यांना मोठा धक्का। स्वामी समर्थ कॉलनीतील रस्त्याचे काम महापालिकेकडून रद्द। अतुल माने यांच्यामुळे महापालिकेकडून मिळाली कामाची NOC। प्रभाग क्रमांक 9 मधील स्वामी समर्थ कॉलनीतील रस्त्याच्या कामावरून स्थानिक नगरसेवक संतोष पाटील यांनी आमदारांवर आरोप केल्यानंतर स्थानिक नागरिकांनी याचा निषेध केला। तसेच संतोष पाटील यांनी नगरसेवक म्हणून लोकांची कामे करावीत, कामे बंद पाडण्याचा उद्योग करू नका असा इशाराही स्थानिक नागरिकांनी पत्रकार परिषदेत दिला आहे। स्वामी समर्थ कॉलनीतील काम मंजूर असताना फक्त वर्क ऑर्डरचा बहाणा करत संतोष पाटील यांनी गेली अनेक वर्षे आमची फसवणूक केली आहे, त्यामुळे आम्हीच आमदार गाडगीळ यांच्याकडे जाऊन या रस्त्याबाबत बोललो होतो, मात्र याही कामात संतोष पाटील यांनी खोडा घालत हे काम करणाऱ्या कंत्राटदाराला सुद्धा तंबी दिली आहे। याचाच अर्थ असा की संतोष पाटील विकासाचे नाही तर स्वार्थाचे राजकारण करत आहेत, त्यामुळे त्यांनी आता आमच्या कॉलनीतील रस्त्याबाबत चिंता करू नये, कारण आता या कॉलनीतील रस्ता आमदार गाडगीळ यांच्या फंडातून होणार आहे। याबाबत भाजपा नेते अतुल माने यांनी पाठपुरावा करत सदर काम महापालिकेकडून रद्द केले असून याबाबत महापालिकेकडून कामाची NOC सुद्धा मिळाली आहे, त्यामुळे स्वतः काम करायचे नाही उलट काम करणाऱ्यांना रोखायचे याचा अर्थ आता नागरिकांना समजला आहे। या बोलघेवडे नगरसेवकांमुळे आमच्या रस्त्याचे काम रखडले असून त्यांनी आता या गल्लीची वाट धरू नये असा इशारा भाजपा नेते अतुल मानेंसह नागरिकांनी दिला आहे। काल प्रभाग क्रमांक 9 चे बोलघेवडे नगरसेवक म्हटले की या ठिकाणी आमदारांची कार्यकर्त्यांनी दिशाभूल केली व आमदारांनी जनतेची दिशाभूल केली। आमदारांचा दृष्टिकोन कायमस्वरूपी त्यांना कार्यसम्राट आमदाराची पदवी लोकांनी दिलेली आहे, त्यांचा कायम दृष्टिकोन हा लोकांची कामं करण्यासाठी कशी कामं होतील यासाठीच आमदारांनी प्रयत्न केलेले आहेत। लोकांची दिशाभूल करून किंवा नेत्यांची दिशाभूल करण्याचा उद्योग त्यांचा आहे आणि त्यांनी कशा पद्धतीनं आजपर्यंत नेत्यांची दिशाभूल केली आणि स्वतःचं घर आणि स्वतःची दमडी भरून घेतली आहे सगळ्या सांगलीकर शहराला माहिती आहे। नेत्यांची दिशाभूल करायची आम्हाला गरज नाही, आम्ही कोणत्याही पदावर नाही, एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आम्ही सुधीरदादांचं काम करतोय। आमची इच्छा एवढीच होती की या पावसाळ्यापूर्वी या स्वामी समर्थ कॉलनीतील लोकांना गेली 10 वर्षे जातो त्रास होतोय, तो त्रास संपवण्याच्या दृष्टिकोनातून आमची भूमिका होती। 7 ते 8 दिवसापूर्वी आम्ही उद्घाटन केलं तर त्यांनी सांगितलं की उद्घाटन करून आम्ही जनतेची दिशाभूल केली, आमदारांनी दिशाभूल केली। तुम्हाला लोकांनी निवडून देऊन जवळपास 2 वर्ष ते 2.5 वर्ष झाली, त्या कामाचं टेंडर होऊन 2 वर्ष झाली, तुम्हाला कोण आढळलं होतं का हे काम मंजूर करून आणण्यासाठी किंवा त्याचं उद्घाटन करण्यासाठी? ज्यावेळी लोक रस्त्यावर आले तेव्हा या लोक यांना जाणीव झाली की आपण काहीतरी इथं केलं पाहिजे। ज्यावेळी हा रस्त्यावर हा विषय आला, आंदोलन झालं, त्यावेळी आम्ही त्या फाईलचा पाठपुरावा करून त्याचं संबंधित कॉन्ट्रॅक्टरना सांगून त्याची समज 19 मार्चला निघाली। 19 मार्चला समज निघाल्यानंतर त्याचं डिपॉझिट भरून फाईल सील करून घेणे, ऑर्डर काढणे हे मॅक्झिमम 2 तासाचं काम आहे। जर संबंधित नगरसेवकाला काम करायचं असेल तर त्यांची जर त्यांना खरोखर काम करायचं असतं तर त्यांनी त्या दिवशी त्यांनी वर्क ऑर्डर त्यांनी काढून आणले असते। आज आम्ही त्या कामाचं श्रेय मिळ आम्हाला श्रेय मिळायची गरज नाही, लोकांच्या आग्रहावास्तव आम्ही त्या ठिकाणी गेलतो। लोकांनी सांगितले की नगरसेवक आम्हाला 2 वर्ष झालं फसवत आहेत, तुम्ही जरा या विषयात लक्ष घाला, म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो। आता इथून पुढं तो या प्रकारचेच काँग्रेस पक्षातल्या लोकांमुळे हा देशातला काँग्रेस सगळा बिघडलेला आहे, म्हणजे काँग्रेसची अवस्था ही दयनीय झालेली आहे आणि ह्याला कारणीभूत हे काँग्रेसचे असेच कार्यकर्ते आहेत। तेव्हा माझी एक असं काँग्रेस श्रेष्ठीने एक विनंती आहे की त्या काँग्रेस श्रेष्ठीने अशा कार्यकर्त्यांना थांबवावं, अन्यथा काँग्रेसची काँग्रेस आता आलेला ढबगवेला पूर्ण संपेल। आता काय परिस्थिती झाली प्रभागाची? काँग्रेसमय प्रभाग होता, आता हा इथून पुढं हा प्रभाग हा BJP मय होईल यात तीळ मात्र शंका नाही आणि ह्याला कारणीभूत सन्माननीय नगरसेवकच आहे। काल वार्डातले सन्माननीय नगरसेवक संतोष पाटील साहेबांनी जे काल वार्डाच्या आमच्या विरोधात जी स्टेटमेंट दिलेलं आहे की या भागातले जे आता आमचे लोकप्रिय आमदार आहेत गाडगे साहेबांनी आमच्या लोकांच्या ऐकून ते काम चालू केलं, त्या माने साहेबांनी पुढाकार घेऊन ते काम एवढं भारी 4 दिवसात संपवतो म्हणून चालू केलं, त्याच्यावर त्यांनी आता स्टे आणतो आणि पवारसाहेब म्हणते काय
डीएम पवार साहेब हे काम चालू करणार होते. त्यांच्यावर काही जर फौजदारी प्रकारची काही जर कारवाई करतो असे त्यांना धमकी दिली. तर मी संतोष पाटलांना एक ह्या भागातला नागरिक म्हणून सांगतो, जर तुम्ही त्या भागात जर काम बंद पाडायचं ठरवलं तर त्या भागात तुम्हाला मी एक नागरिक म्हणून सांगतो, त्या भागात तुम्हाला पाय भेटू देणार नाही. आणि पुढच्या टाइमला तुम्ही विचार करून आमच्या भागामध्ये या मतं मागायला, त्या टायमाला आम्ही तुम्हाला दाखवू काय काय नाही.